नारळी पौर्णिमेला अर्पण करण्यात येणारा मानाचा नारळ आज ऐतिहासिक मोती तलावात अर्पण करण्यात आला। युवराज लखमराजे भोसले व पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या उपस्थितीत हा नारळ तलावात अर्पण केला। सोमवारी घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती यंदा दुसऱ्या दिवशी हा सोहळा संपन्न झाला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।